विक्रमजी, बॅरिस्टरच्या बद्दल आपण ऐकलं की बॅरिस्टर म्हणजे एक तसं प्रशिक्षण शिबिर सारखंच होतं ते, असं या दोघांचं मत आहे. तुमच्या गुरु विजयाबाईंच्या तालमी म्हणजे एक शिबिरच सारखं असं प्रशिक्षणच असतं ते. तर नाटकाचं प्रशिक्षण, फॉर्मल प्रशिक्षण ज्याला असं म्हणतो, त्याचं महत्त्व किती एक, आणि असेल तर तुम्ही शिबिरं का नाही घेत? तुम्ही म्हणता त्याप्रमाणे नाटकाचं जे फॉर्मल ट्रेनिंग आहे त्याची गरज आहे. आपल्याकडे काही पारंपरिक कल्पना आहेत की लेखकाने लिहिलेली जी वाक्य आहेत ती चांगली तोंडपाठ करायची आणि खणखणीत आवाजात म्हणून दाखवायची प्रेक्षकांच्याकडे तोंड करून, आणि दुसरा जो शेजारचा ॲक्टर आहे त्याचं वाक्य संपेपर्यंत दबा धरून बसायचं. आपलं वाक्य आलं की परत ते त्याला टाकायचं, परत लोकांच्याकडे बघायचं. अशा काही पारंपरिक कल्पना आपल्याकडे आहेत. त्या क्लबमध्ये आहेत, कम्युनिटी थिएटरमध्ये आहेत, मोठ्या प्रमाणावरती आता नाही सध्या, परंतु राज्यनाट्य स्पर्धेमध्ये सुद्धा हे पाहिलेलं आहे. परंतु ट्रेनिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. But just training won't help. Reading also is important. Watching good things is also very important. Experiencing very good films, very good theatre, very good poems, articles about theatre or about any art. या सगळ्या कलांवरती वाचणं, त्याचा अनुभव घेणं, ते समजावून घेणं, हे सगळं खूप महत्त्वाचं आहे. अशा तऱ्हेच्या ट्रेनिंग देणाऱ्या आपल्याकडे दोन संस्था आहेत ज्या जगातही माहिती आहेत. एक म्हणजे NSD दिल्ली, दुसरं FTI पुणे. अनफॉर्च्युनेटली फार थोडे ॲक्टर्स मी असे पाहिले दोन्ही ठिकाणाहून आलेले, फारच थोडे, आणि त्यामुळे ते लक्षात राहतात ते थोडे असल्यामुळे की येस दे आर रिअली ट्रेन्ड. बाकीचे जे मी पाहत आलो गेल्या 35 वर्षामध्ये, आय एम डिसअपॉइंटेड. आय एम नॉट हॅपी अबाउट व्हॉट दे लर्न. आय डोंट नो व्हॉट दे टीच देअर, हाऊ दे टीच, आय डोंट नो. बट आय कुड लर्न की व्हॉट दीज पीपल लर्नड. देर आर व्हेरी फ्यू ॲक्टर्स, डिरेक्टर्स, टेक्निशियन्स अबाउट whom I can confidently say की yes, they are really trained. त्यामुळे ट्रेनिंग हे महत्त्वाचं आहे. पुढचा तुमच्या प्रश्नाचा जो भाग आहे की मी हे का करत नाही, जस्ट फॉर द सेक ऑफ युअर इन्फॉर्मेशन, आय हॅव बीन टीचिंग इन पुणे युनिव्हर्सिटी. आय वॉज टीचिंग इन कोल्हापूर शिवाजी विद्यापीठ. I now intend to teach in Rajasthan University. I have received an official letter from Nanded University. Can you please come here and please teach the students? I mean, एक faculty म्हणून. आत्ता मी ज्या पद्धतीने बिझी आहे त्याचा विचार करता लोकांना नुसती आश्वासनं देणं हे गैर होईल. त्याच्यासाठी एक संबंध वर्षभराचा असा कार्यक्रम आखला पाहिजे की मी महिन्याला की 2 दिवस का होईना, ते कुठले 2 दिवस कोणत्याही विद्यापीठाकरता, कुठले 2 दिवस कोणतं, असं ते ठरवलं पाहिजे. मी पुण्यामध्ये आता डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट, जी फर्ग्युसन कॉलेजशी अफिलिएट आहे, त्याच्या तिथेही मी जाऊन शिकवतो. मी आता ते चालू आहे माझं. पुन्हा प्रश्न असा येतो की ज्यांना खरंच काही करायचं आहे, या कलेबद्दल आत्मीयता आहे, ओढ आहे, तो भाग, ती माणसं वेगळी असतात, ती मुलं वेगळी असतात. ज्यांना फक्त विक्रम गोखले किंवा वैद्य किंवा इला भाटे किंवा शैलेश दातार यांचे चेहरे बघायचे, ते लोक वेगळे असतात. ते फार टिकत नाही, ते फार टिकत नाही. पण ज्यांना काही शिकायचे ते मग विक्रम गोखलेने शिकवू दे किंवा वामन केंद्रेने शिकवू दे, अजय टिल्लूने शिकू दे किंवा इला भाटेने शिकू दे, शिक्षण महत्त्वाचं आहे असं ज्यांना वाटतं, तो मॉब वेगळा आहे आणि तो मॉब सुशिक्षित आहे. पण सुशिक्षित असा जो मॉब आहे विद्यार्थ्यांचा, त्यांच्यापैकी किती जणांना असं वाटतं की आपलं संपूर्ण यापुढचं आयुष्य आपण थिएटर करता, त्या अभ्यासाकरता लावावं.
ते कमी आहे. आता या क्षणी काही नट मुंबई विद्यापीठाचे माझ्याबरोबर काम करतात. आय वंडर, ज्यांना रंगभूमीवर वावरावं कसं हे अजूनही माहीत नाही. 2-2 वर्षांचे 3-3 वर्षाचे अभ्यासक्रम पूर्ण करून डिग्री मिळवून आलेले लोक रंगभूमीवर, व्यावसायिक रंगभूमीवर वावरायचं कसं हे माहीत नाही. ऑफकोर्स आय वर्क इफ आस्क्ड. I give my opinion, but I do not opine unless I am asked. फारच त्रासदायक व्हायला लागलं वाईल वर्किंग टुगेदर तेव्हाच मी सांगतो. परंतु या सांगण्याचा हेतू एकच असतो की त्याचं किंवा तिचं काम चांगलं व्हावं. तर हे मी ट्रेनिंग देणं करतोय, ऑफिशियली करतो आहे. आणि अत्यंत महत्त्वाचा भाग की लोकांना असं वाटलं पाहिजे वैद्यसाहेब की मला यांच्याकडून शिकायचं आहे. मी जाऊन असं म्हणणं की चला या विद्यार्थ्यांनो मी तुम्हाला शिकवतो, त्याला अर्थ नाही काही. पीपल शुड फील दिस की मला या व्यक्तीकडून शिकायचं आहे असं त्यांना वाटलं पाहिजे. मी तुम्हाला पुढचा आता एक आणखीन एक लवकरच घडतं ते सांगतो आणि त्याचं ते महत्त्वाचं आहे. माझ्या गुरूंनी आत्ता मला मध्ये विचारलं एक 15 दिवसापूर्वी की मोठ्या प्रमाणावरती माझ्या गुरुबद्दल असं बोललं जातं की त्यांनी काय त्यांचं नाव एवढं मोठं आहे की त्यांच्यापर्यंत आम्हाला पोचताच येत नाही. त्या कशा दिसतात, कशा आहेत, काही आम्हाला माहीत नाही. त्यांचं नॉलेज काय आहे ते आम्ही फक्त विक्रमजींसारख्या माणसांना, त्यांचे जे शिष्य त्यांच्याकडून ऐकतो, पण आम्हाला काही माहितीच नाही, ते काही करतच नाहीत. ते म्हटलं की बाई हे बरोबर आहे, हे असं तुमच्याबद्दल बोललं जातं. आता ह्याच्यावरती तुम्ही काय म्हणणार आहात ते मला माहिती आहे की विक्रम आता माझ्याकडे नवीन सगळी शाळा उघडण्याकरता माझ्याकडे वेळ नाही. तर मी त्याच्यावर तुम्हाला असा मार्ग सुचवतो की तुम्ही एका महिन्यामध्ये आठवड्याला 1 दिवस, पूर्ण दिवस असं 4 दिवस द्या, विविध शहरातून द्या. आणि तुमच्याबरोबर तुमचे असिस्टंट म्हणून तुम्ही ज्याला जवळ केलेलं आहे शिष्य म्हणून आमच्यासारख्यांना बोलवा. आमच्यासारख्यांचे जे शिष्य तयार झालेले त्यांनाही यायचं असेल तर ते त्यांच्या त्यांच्या शहरात येतील. पण तुम्ही कोण आहात, तुम्ही काय आहात, तुम्ही किती आहात, हे सगळं जगाला कळू द्या बिफोर यू डाय. असं मी परवा 5-7 दिवसापूर्वी त्यांना बोलून आलो. देर इज अ ग्रेट पॉसिबिलिटी की विजया मेहता या कदाचित संपूर्ण भारतामध्ये, नुसतं महाराष्ट्रात नाही, संपूर्ण भारतामध्ये कदाचित अशा तऱ्हेचे शिबिरं घेतील. वा वा. ही एक ब्रॉड थिंकिंग आता झालेलं आहे. आता त्या कोणाला बरोबर घेऊन जातात शिष्य म्हणून हे मला माहिती नाही. आत्ता ह्या क्षणी त्यांचा संपला असेल कार्यक्रम. दुपारी 12 वाजता त्यांचा आत्ता IBN लोकमतला इंटरव्ह्यू. त्या बाईला ऐकत राहणं हे सुद्धा खूप खरंच अगदी. मला सांगायला अतिशय आनंद होतो की 37 वर्षानंतर बॅरिस्टर त्यांनी पाहिलं पुन्हा एकदा आणि त्यांनी मला शाबासकी दिली आणि कौतुक केलं की 37 वर्षानंतर एवढं बारीक सारीक तुला सगळं लक्षात राहून शिवाय तू आणखीन काही नवीन काही केलेलं आहेस ते इम्प्लिमेंटेशन केलंस. आय एम व्हेरी हॅपी विक्रम. आय एम हॅपी फॉर दिस.